सावंतवाडी तालुक्यातील चराठे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी आंतरराष्ट्रीय शाळा असे नामकरण करण्यात आले। हा सोहळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला। चराठे नंबर 1 जिल्हा सिंधुदुर्ग, चिंचाळा जिल्हा चंद्रपूर, बोपर्डी जिल्हा सातारा, तोरणमाळ जिल्हा नंदुरबार, भोयेगाव जिल्हा नाशिक। या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण याच शाळेत सुरू होते। शिक्षण विभागातली क्षमता इतकी प्रचंड आहे। आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर 60,000 शाळा अशा आहेत की ज्यांची लर्निंग एबिलिटी ही 100% जो ज्या वर्गात आहे त्या मुलाला पूर्णपणे त्या वर्गातलं ज्ञान आहे आणि यातनं एक मोठं परिवर्तन घडत आहे। आणि त्यासोबत आमच्या जवळजवळ लाखभर शिक्षकांनी आपल्याला तंत्रस्नेही शिक्षक म्हणून घोषित केलंय। शिक्षकांनी 8,000 ऍप्स तयार केले आणि हे प्रत्येक ऍप असं आहे की जो शिक्षणाच्या पद्धतीमध्ये आमूलाग्र अशा प्रकारचं कॉन्ट्रीब्युशन देतोय। त्यामुळे शिक्षकांची क्षमता प्रचंड आहे, पण या प्रचंड क्षमतेला कुठेतरी वाव देण्याची आवश्यकता होती, त्याला मोटिवेशन देण्याची आवश्यकता होती आणि विनोदजींनी आणि त्यांच्या विभागाने हे मोटिवेशन दिल्यामुळे आज हे क्षेत्र मोठ्या प्रमाणात बदलत आहे। चराठे येथील या कार्यक्रमाचे उद्घाटन पालकमंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झाले। उद्घाटनावेळी अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, मुख्य कार्यकारी अधिकारी के मंजुलक्ष्मी, रणजित देसाई, प्रांताधिकारी सुशांत खांडेकर, रेश्मा सावंत, पंचायत समिती सभापती पंकज पेडणेकर, एकनाथ आंबोकर, उपसभापती संदीप नेमळेकर, सदस्या गौरी पावसकर, अन्नपूर्णा कोरगावकर, रुपेश राऊळ, श्रीकृष्ण सावंत, अशोक दळवी, गटशिक्षणाधिकारी कल्पना बोडके, राजाराम म्हात्रे, अच्युत सावंत भोसले, अशोक दळवी, दिनेश सावंत इतर मान्यवर उपस्थित होते। अतिशय मला सर्व चराठे ग्रामस्थांचं मनापासून अभिनंदन करायचं आहे की सर्वांनी अतिशय खूप मेहनत ही सुरुवातीपासून ही ओजस शाळा व्हावी यासाठी घेतली। सातत्याने त्याचा पाठपुरावा केला। मॅडमनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून जे काही त्यांना करता येतं हे सर्व काही या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलं, त्याच्यामुळे त्यांचंसुद्धा मनापासून कौतुक करतो। आपली अपेक्षा आहे की ही शाळा चांगली उभी राहावी। शिक्षक पालक संघाचे सर्व प्रतिनिधीसुद्धा वेळोवेळी मला भेटलेले आहेत आणि मला आपल्याला सांगायला आनंद होतो की अजून मी जिल्ह्यातल्या नवीन शाळा खोल्यांना दुरुस्तीला पालकमंत्री म्हणून मान्यता दिलेली नसली तरी गेल्या DPCच्या मीटिंगमध्ये फक्त एकाच शाळेला मान्यता दिली आणि तुमच्या शाळेला 1 कोटी रुपये हे नवीन बांधण्यासाठी मंजूर केलेले आहेत। अतिशय चांगली अशी शाळा आपण उभी करा। मी आत्ताच जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा केली। येत्या आठवड्याभरामध्ये आपलं जे पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी मी बोलेन, त्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येण्याची विनंती करेन आणि तुमचा जमिनीचा जो प्रश्न आहे तो याच आठवड्यामध्ये आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्या शाळेचं काम ताबडतोब सुरू होऊ शकेल। मॅडमने मला अध्यक्ष मॅडमने हे सुद्धा सांगितलं की या शाळेमध्ये चांगली लॅबोरेटरी पाहिजे आणि ही लॅबोरेटरी जरी शाळा बांधकामाला उशीर असला तरी अन्य सुविधा ताबडतोब सुरू करायला लागतील, कारण 1ली ते 3रीचं कामकाज यापूर्वीच सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मी या ठिकाणी जाहीर करतो की नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत ही अत्याधुनिक अशी प्रयोगशाळा आपल्या शाळेला ताबडतोब उभारून देण्यात येईल। ताबडतोब डिपार्टमेंटने त्याचं एस्टिमेट करून जिल्हाधिकारी महोदय आपल्याबरोबरच आहेत, जिल्हाधिकारी महोदयांकडे सादर करावं। ताबडतोब ती मागणी मान्य करण्यात येईल। शेवटी ही शाळा ही केवळ आपल्या जिल्ह्यापुरती मर्यादित नाही तर संपूर्ण कोकणाचं प्रतिनिधित्व आपल्याला करायचं आहे आणि त्या दृष्टीने चांगलं असं इन्फ्रास्ट्रक्चर आपण उभं करावं।